शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परियमर करी की यथार्थ. औषधी नेणता भक्षित परिरोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करो न शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे योगे न राहती हर हर गरजती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय भो हरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडेल शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यादर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी मासा माझी माघमास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रीवासी एकव्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दयक हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारिदस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवचलेत हरितवर्ण. करी गोधांगुलित्राण आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्तपूजा करीती सांग. अभिषेक धारा भंग विप्रधरिती रुद्रघोषे. एकटाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जनघोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा टाकला हसत बोलिला विनोदे. ते मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासवण. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तमन सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसी या चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सवे घालून शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष गाध झडत सर्व चालिले. घोरांदर सेवतावन नाढळतीच जीव लागू दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी परी पतिहीन रजनीते. जैसा पंडित गेलिया सभेतून
मूर्ख जलपती पाखंड ज्ञान, जेवी असता जाता सहस्र किरण, उडगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखील शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन, तेवी बिल्व डहाळ या गगनीहून. भूमी लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानाडी ओढोनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत. तेने संतोषाला अपर्णा नाथ. व्याधास उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे. वाचेशी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिये लक्षिला दुरुन, कृतांत मन परम दारुण. आकर्ण ओढीला बाण, देखोनी या हरिणी बोलत असे. म्हणे महापुरुषा अन्यायाविण, कामजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रथवरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक, वृषभ हत्येचे पातक. शतवृषभते गौहत्या देख, घडली शास्त्रदेव वदत असे. शतगौहत्यांचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्यांचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियाहुनी अधिक, एक गुरु हत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मानिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणू मात्र. परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरायशा सांगसी गोष्टी. तुझं देखून या दृष्टी, दया हृदयी उपजत असे. पूर्वी तू होतीस कोण, तुझं एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी, महाप्रयत्ने करून या. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरून या पार, तपस्वी पावती या म्हाते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन. माझी अंग सुवास वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावे अस, सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिवे भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोषव्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मध्यप्राशन. हिरण्य नाम दैत्य दारुण, सूर सोडोनी रत्तले त्यासी. ऐसा लोटला काळ पार, मृगयसी गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनासैसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात, परम क्षोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ, मृगी होईल मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघे जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्यासुर माझी ये भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत. ऐक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मखदलना सर्व साक्षा, उशापदे या म्हाते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशापवदला पयफेन धवल. 12 वर्षे भरता तत्काळ, पावाल माझी या पदाते. मग आम्ही मृगयोनी, जन्मलो ये कर्मावनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीपासे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलिली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कोळी उपजवून, जो न करी शास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित, संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन.
एकदानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती, रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिदले जे ब्रह्मवृंदा, हिरोनी घेती माघारे, एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती, द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरिती, स्वधर्मा पुन्हा सांडुनिया, देवालया माझे जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापी, जे देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग, ते नपुसक होऊन अभाग्य उपजती या जन्मी, वर्म कर्मे निंदा करीत, तो जगपुरीश भक्षक काग होत, शिष्यांसी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे, अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रीच्या गायी वाळूनी आणि ती, ते अल्पायुषी होती या जन्मी, जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, व्रथा करी साधू छान, निर्वंश पूर्ण होय त्याचा, स्त्रिया व्रतनेम करीत, व्रतारासी अहेरित, धनधान्य असोनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी, पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती, तेथे ही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना, ज्या व्रतारासी निर्वत्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्माये ती शानाच्या, सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे, स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते, जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती, यती उपवासी पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी, स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिणी, पूर्वज रुधिरी पडती पतनी, त्या गृही देव पितृगण न येती, जे देवाच्या दीपाचे तेन नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी, ब्राह्मणास कदान्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान, त्यांचे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवशे, जो माता पित्यासी शिणवित, तो ये जन्मी मर्कट होत, सासू श्वशुरास नुषा गांजित, तरी बाळक न वाचे तियेचे, मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन, तरी ही महत् पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत, हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार, ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी, म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता, हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील, उदकपान करुणी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडुनिया, 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी, अर्धपाप जळाले मुळी हुनी, सप्त जन्मीचे ते धवा, नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण, मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया, तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत, व्याधे बाण उडिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते, म्हणे व्याधा ऐकय्य समयी, मज कामानळे पिडिले पाही, पतीस भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर, व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित, धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका, वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार, गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत, वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे, वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेष धरी, हरिहर चरित्रे अभेरी, माझे शिरी ती पापे, धनधान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणे नाही, पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझी या माथा, पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती न पाहता, ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरूंचे होणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय, जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती,
ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजे तो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत, जन्मा जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ अजंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेवुनी, स्त्रीभोग करीते दिनी. तो श्वान सुकरयोनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहात बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वजनरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुण, एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जान, सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीचा निंदा पतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पय. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्री गांजित आहे, त्यांचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांसी जो होय निर्वत्सिता. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मण असी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समजत, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत, आणि दारिद्र्यांचे लग्न मोडित. तरी स्त्री ससल राही पोटात, वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधिर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वंदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त. तो पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग तो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी, मुते रवी समोर. त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासतानी पुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन. नये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोतपे. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. पान करुणी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढीला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी कुसोनी येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांग आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रणा घोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूट कविता करी क्षुद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे.
एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती, एक शिवमहिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती, त्याचे मुखी आरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गोविक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नरमार्जार मस्त होती, बाळे बक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी निहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गृहात दाटला. प्रासाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा वेरी, पंडू रोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृ पितृहत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवदन वारिती, अंगी सामर्थ्य सोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तमान्न जेवी गृहांतरी. सोयरांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळती. एक दीनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अभेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळन जाण, छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसादावेरित, त्यांच्या अंकुडती अंगशिरा. मृग म्हणेसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गतीत अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळीहून भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, संपूर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ, करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याध ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गो ब्राह्मणांचे कोणी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रवरवी पडती निशंक. मातृपुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चित शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्यांचे मुखी दुर्गंध घाणीत. जो माता पित्यांसी ताडित, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धनन वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन, धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेणे रिता दवडिला. शिव त्यावरी जण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पत्रावरी, उठवणी घालता बाहेरी. त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गद बोले वचन. सस्थळा जाई जलपान करून, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोन मृगी लवला ह्या, गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तने लावून या, तृप्त केली तियने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवर वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आमासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी.
अश्रुधारा लोटल्याने नी लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत दयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झकटता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याधनेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्न खाणी, रस भरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकवत दीन रजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठण करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक सुर कुतर्की बहुत, त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर वंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जनाखंड, द्वितीयाध्याय गौड हा. श्रीरस्तु श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.